good morning. Today we are going to see the point named as physical significance of divergence of V. Physical significance of divergence of V. So already we know the value of divergence of V. So in that case we have considered the one, that is the vector field. If we suppose the V bar is a vector field, it is denoted by IVX JVY plus KVZ. Let's say this is equation 4. And on this vector we are going to operate the del operator. Its value is I dou by dou x, J dou by dou y plus K dou by dou z. It is equation number 2. म्हणजे आपण काय काय बघितलेलं आहे की ऑलरेडी वेक्टर फील्ड म्हणजे नेमकं काय बघितलेलं आहे 3 डायमेन्शनल डायरेक्शन आणि नंतर आपण काय बघितलेलं आहे की एक डेल ऑपरेटर आहे, इट इज अ मॅथमॅटिकल ऑपरेटर, त्याची व्हॅल्यू एवढी दिलेली आहे. हा ऑपरेटर काय करू शकतोय की वेक्टर फील्डवर काय करतो ऑपरेट करू शकतो, स्केलर फील्डला पण ऑपरेट करू शकतो. स्केलर फील्डला ज्यावेळी ऑपरेट करेल त्यावेळी आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं ग्रेडियंट ऑफ फाय म्हणतो आपण त्याला, आणि त्याचं फिजिकल सिग्निफिकन्स बघितलं आहे. आता आपण काय करायचंय की वेक्टर फील्डवर अप्लाय करायचंय. वेक्टर फील्डवर अप्लाय करताना दोन्ही वेक्टर आहेत, याचा अर्थ आपल्याला दोन मल्टिप्लिकेशन मिळणार, एक डॉट प्रोडक्ट एक मिळणार आणि एक क्रॉस प्रोडक्ट मिळणार. जो डॉट प्रोडक्ट मिळणार आहे त्याला आपण काय म्हणतो डेल डॉट व्ही व्ही बार, और इट इज ऑल्सो कॉल्ड एज द डायव्हर्जन्स ऑफ वेक्टर फील्ड व्ही बार, or it is written as div v bar. हे असं तरी लिहिलं जातं किंवा शॉर्ट मध्ये असं तरी लिहिलं जातं. आता त्याची व्हॅल्यू आपण मिळवलेली आहे. किती व्हॅल्यू मिळवलेली आहे बघा, डेल डॉट व्ही बार इज इक्वल टू किती व्हॅल्यू मिळवलेली आहे, डो व्ही एक्स डिवाइडेड बाय डो एक्स, डो व्ही वाय डिवाइडेड बाय डो वाय प्लस डो व्ही झेड डिवाइडेड बाय डो झेड. व्हॅल्यू आपण मिळवलेली आहे. आता याचं फिजिकल सिग्निफिकन्स म्हणजे नेमकं काय हे आता आपण याच्यामध्ये व्हिडिओमध्ये बघायचं. लक्षात आलं तुम्हाला सगळ्यांना की व्ही बार आपण वेक्टर फील्ड मानला, डेल ऑपरेटर घेतला, डेल ऑपरेटर व्ही बार वरती ऑपरेट केला, तर पहिली केस आपल्याला मिळते डेल डॉट व्ही. दुसरी जी केस मिळणार आहे ती काय मिळणार आहे तेही तुम्हाला झालेलं आहे, डेल क्रॉस व्ही, त्याला आपण कर्ल म्हणतो. त्याचं फिजिकल सिग्निफिकन्स आपण नंतर बघू, पण आज आपण काय बघणार आहे की डेल डॉट व्ही, डेल डॉट म्हणजे डॉट प्रोडक्ट आहे. डॉट प्रोडक्ट असेल तर त्याचं स्केलर प्रोडक्ट आहे. स्केलर प्रोडक्ट म्हणजे फक्त मॅग्निट्यूड असतात आणि ते कसं रीड केलं जातं, डायव्हर्जन्स ऑफ व्ही बार. त्याला काय म्हणतात डीआयव्ही डॉट व्ही बार किंवा डायव्हर्जन्स ऑफ व्ही बार. याची व्हॅल्यू किती दिलेली आहे, इतकी दिलेली आहे. याच्यामध्ये काय नाहीये, आय जे के नाहीये, याचा अर्थ दिस इज दी स्केलर क्वांटिटी. व्हॉट दिस क्वांटिटी टेल्स अस, व्हॉट दिस क्वांटिटी टेल्स अस, दॅट इज डो बाय डो एक्स म्हणजे व्हेरिएशन आहे, आपल्याला माहिती आहे. डो बाय डो वाय म्हणजे वाय डायरेक्शन व्हेरिएशन आहे. डो बाय डो झेड म्हणजे काय, कोणत्या डायरेक्शन व्हेरिएशन आहे, झेड डायरेक्शन व्हेरिएशन आहे. मग कशाचं व्हेरिएशन आहे, व्हीएक्स. व्हीएक्स हा कशाचा कंपोनंट आहे, व्ही बारचा कंपोनंट आहे. म्हणजे व्ही हे वेक्टर फील्ड आहे, ते एक्स डायरेक्शन काय कसं चेंज होतं, वाय डायरेक्शन कसं चेंज होतं आणि झेड डायरेक्शन कसं चेंज होतं हे आपल्याला कोण सांगतं, दिस क्वांटिटी. मग आता फिजिकल सिग्निफिकन्स इथपर्यंत सगळ्यांना समजलं असेल तर याचा एक हे लिहून घ्या आणि नंतर आपण मग याचा फिजिकल सिग्निफिकन्स बघूया. म्हणजे ही जी क्वांटिटी आहे ही क्वांटिटी आपल्याला फिजिकली काय आहे हे आपल्याला बघायचं आहे. तर त्याच्यासाठी आपण वेक्टर फील्ड घेऊया. वेक्टर फील्ड कुठले कुठले आहेत आपल्याला माहित आहे. एक इलेक्ट्रिक फील्ड असू शकते,
एक इलेक्ट्रिक फील्ड किंवा मॅग्नेटिक फील्ड असू शकते. So we are going to consider any one field, that is electric field or magnetic field. What is field? Field or vector field? Vector field is the space. एक space आहे ज्या स्पेस मध्ये each and every point is associated with vector point. That means each and every point needs magnitude as well as the direction. Magnitude as well as the direction. So now this field is called as a vector field. म्हणजे इथे मॅग्नेटिक फील्ड आहे. मॅग्नेटिक फील्ड कसं आहे की समजा आपण आता मॅग्नेट घेतला, इथे N घेतला, इकडे S घेतला, बरोबर. तर या डायरेक्शन लाईन्स ऑफ फोर्स काय होतात, ट्रॅव्हल होतात. सो दीज लाईन्स ऑफ फोर्स इन अ स्पेस इज कॉल्ड मॅग्नेटिक फील्ड. तसंच समजा एखाद्या बाजूला काय घेतला, प्लस हे घेतला चार्ज घेतला, दुसऱ्या बाजूला निगेटिव्ह चार्ज घेतला, लाईन्स ऑफ फोर्स काय होतात, इकडून इकडे ट्रॅव्हल होतात ना. दिस इज द लाईन्स ऑफ फोर्स. सो दीज लाईन्स ऑफ फोर्स इन दॅट ट्रॅव्हल्स इन अ स्पेस, दॅट स्पेस इज कॉल्ड एज इलेक्ट्रिक फील्ड. दिस इलेक्ट्रिक फील्ड नीड्स मॅग्निट्यूड, म्हणजे लाईन्स, नंबर ऑफ लाईन्स ऑफ फोर्स पासिंग थ्रू दिस एरिया. किती लाईन्स आहेत त्याच्यावरून त्याचं इंटेन्सिटी मॅग्निट्यूड माहित झालं आणि कोणत्या डायरेक्शनला आहे हेही माहित झालं. दॅट इज दिस फील्ड इज अ वेक्टर फील्ड. लक्षात आलं. आता या फील्ड मध्ये आपण एक काय करायचं, पॅरलोपाइड कन्सिडर करायचं. पॅरलोपाइड म्हणजे एक स्मॉल क्यूब कन्सिडर करायचं आणि त्या फील्ड मध्ये हे जे फील्ड आहे याला आपण वेक्टर फील्ड म्हटलेलं आहे. हे फील्ड आपण डिनोट कसं करणार आहे, IVX JVY प्लस AVZ या पद्धतीने डिनोट करणार आहे. हे डिनोट केलेली जी व्हॅल्यू आहे ती डिनोट केलेली व्हॅल्यू एका छोट्या क्यूब मध्ये आपण कन्सिडर करूया आणि मग सगळ्या डायरेक्शनला आपण कन्सिडर करूया. तर या छोट्या क्यूब मध्ये कन्सिडर केल्यानंतर काय होतं, व्हेरिएशन कसं होतं हे आपण बघूया. हे लक्षात आलं का सगळ्यांना तुम्हाला? फिजिकल सिग्निफिकन्स बघत असताना आपण काय बघितलं, एक वेक्टर फील्ड बघितलं. वेक्टर फील्ड म्हणजे काय काय असू शकतं, एकतर इलेक्ट्रिक फील्ड असू शकतं किंवा मॅग्नेटिक फील्ड असू शकतं. What the field is called vector field? Which field is called a vector field? Yes. Each and every point in this space is associated with vector point. Vector point is that point which needs the direction as well as magnitude to explain its value. Then, now we are going to consider the two types of fields. इथे magnetic field consider केला, इथे electric field consider केला. Field म्हणजे lines of force passing through the space. Now, either in this space or in this space, we are going to consider one small cube, or it is also named as the parallelepiped. Parallelepiped म्हणजे this is very small cube, parallelepiped. So now we are going to consider the parallelepiped and we are going to study the variation of vector field through this very parallelepiped. So for that we are going to see this field. So now we are going to consider one vector field. Consider the field, vector field, either any vector field. And we are going to also consider a parallelepiped. म्हणजे पॅरलोपाइड पण कन्सिडर करायचं आहे, कुठं कन्सिडर करायचं आहे, वेक्टर फील्ड मध्ये कन्सिडर करायचं आहे. आणि मग आता आपण पॅरलोपाइड एक छोटस आपल्याला अंडरस्टँडिंग साठी थोडस मोठं घेऊया. हे पॅरलोपाइड आहे, लक्षात आलं का बघा सगळ्यांना तुम्हाला. सो दिस इज द पॅरलोपाइड इज नथिंग बट वन ऑफ द क्यूब. हॅविंग एरिया आपण कन्सिडर करूया PQRS, हे एका साइडचे झाले. याला आपण नाव देऊया ABCD. So PQRS and ABCD form a parallelepiped. आता हा पॅरलोपाइड असताना समजा हा काय कुठे वेक्टर फील्ड मध्ये आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. वेक्टर फील्ड मध्ये वेक्टर फील्ड काय असू शकतं, इलेक्ट्रिक फील्ड तरी असू शकतं किंवा मॅग्नेटिक फील्ड आहे. आता मग या फील्ड मध्ये ठेवल्यानंतर याच्यामध्ये काय जाणार, याच्यातून काय जाणार आहे, लाईन्स ऑफ फोर्स जाणार आहे. याचा अर्थ लाईन्स ऑफ फोर्स व्हेरी होणार आहेत. सपोज करा की याच्या सेंटरला
म्हणजे ह्या क्यूबच्या सेंटरला व्ही बार एवढं वेक्टर फील्ड आहे. किती आहे? व्ही बार एवढं वेक्टर फील्ड आहे. त्याची व्हॅल्यू किती आहे? आपल्याला माहिती आहे वेक्टर फील्डची व्हॅल्यू आय व्ही एक्स जे व्ही वाय के व्ही झेड. बरोबर. आता आपण सपोज करूया की याची लेंथ जी आहे ती dx आहे. याची लेंथ किती आहे? dx आहे. याची विड्थ जी आहे आपण सपोज करूया की dz आहे. याची हाईट सपोज करूया की dy आहे. लक्षात आलं सगळं ना? सो व्हॉट इज द क्यूब? क्यूब इज द नथिंग बट लेंथ, ब्रेड्थ अँड हाईट. लेंथ किती कन्सिडर केली? dx. ब्रेड्थ किती कन्सिडर केली? dz. हाईट किती कन्सिडर केली आहे? dy. सो व्हॉट इज द व्हॉल्यूम? व्हॉल्यूम किती असेल सांगा? यस, व्हॉल्यूम किती असेल? लेंथ इंटू ब्रेड्थ इंटू हाईट. सो दॅट मीन्स dx dy dz. समजलं का? बघा काय काय आपण सपोज केलेलं आहे ते परत परत एकदा सांगतो की आपण फिजिकल सिग्निफिकन्स कशाचं बघायचं आहे? डायव्हर्जन्स ऑफ व्ही. डायव्हर्जन्स ऑफ व्ही म्हणजे काय आपण बघितलं. डायव्हर्जन्स ऑफ व्ही ची व्हॅल्यू आपण फाइंड आउट केली आणि त्यानंतर मग फील्ड कन्सिडर केली, इलेक्ट्रिक किंवा मॅग्नेटिक. त्या फील्ड मध्ये एक पॅरलोपाईड म्हणून एक क्यूब कन्सिडर केला. त्या क्यूब हा जो क्यूब आहे तो फील्ड मध्ये ठेवला. याचा अर्थ याच्यातून लाईन्स ऑफ फोर्स जाणार आहेत. लाईन्स ऑफ फोर्स जाणार आहेत याचा अर्थ ते व्हेरी होणार आहेत. या टोकाला वेगळे असतील, या टोकाला पण वेगळे असू शकते. तर व्हेरी जे होणार आहे त्याच्यापैकी आपण त्याच्या सेंटरला फील्ड किती मानलेलं आहे? इतकं मानलेलं आहे. त्यानंतर आपण काय करणार आहे? त्याची लांबी, रुंदी आणि उंची बघणार आहे. त्याची लांबी आपण घेतली dx, रुंदी किती घेतली? dz, हाईट किती घेतलं? dy. त्याचा व्हॉल्यूम किती झाला? dx dy dz. हे समजलं सगळं ना? आता आपण कन्सिडर करूया की एक लाईन्स ऑफ फोर्स या डायरेक्शनने एंट्री व्हायला लागते. कोणत्या डायरेक्शन? बघा, एक्स डायरेक्शन. एक्स डायरेक्शन एंट्री होत आहेत आणि ते एंट्री कुठल्या फेस मधनं व्हायला लागलेत? पी क्यू आर एस या फेस मधनं एंट्री होत आहेत आणि कुठल्या याच्यातून बाहेर पडत आहेत? सो दे आर गोइंग आउट फ्रॉम द फेस ए बी सी डी. So lines of force entering in the parallelepiped through the space, that is the face PQRS, and it remains in the cube of value V, whereas some amount of lines of force are going out from this cube in x direction through the face A, B, C, D. Understand? Now we are going to calculate how many number of lines of entering, how many number of lines of force outgoing. So now let us consider lines of force entering in the face PQRS. किती असेल सांगा? काय व्हेरी होणार आहे? व्ही व्हेरी होणार आहे. कोणत्या डायरेक्शन व्हेरी होणार आहे? एक्स डायरेक्शन व्हेरी होणार. म्हणजे या व्ही चा कुठला कंपोनंट आपण फक्त कन्सिडर करणार आहे? Vx. दुसरा कंपोनंट आहे का या डायरेक्शन? आता व्ही आपण कन्सिडर केले का? नाही. या डायरेक्शन कन्सिडर केले का? नाही. आपण फक्त Vx कन्सिडर करणार आहे. म्हणजे काय कन्सिडर झालं? Vx. सो नाउ वी आर गोइंग टू कन्सिडर व्हेरिएशन ऑफ Vx अलॉंग x डायरेक्शन. आता V पासून V हा सेंटरला आहे. V हा सेंटरला असेल तर सेंटर पासून इथपर्यंतचं अंतर किती असेल? इथपर्यंत अंतर किती असेल? dx डिवाइडेड बाय 2. एंट्री होणार आहे याचा अर्थ ऍडिशन आहे. एंट्री होणार आहे याचा अर्थ ऍडिशन आहे. म्हणजे dx डिवाइडेड बाय 2 एवढ्या डिस्टन्सला एंटर होत आहे. एवढ्या डिस्टन्सला एंटर होत आहे. काय व्हेरी होत आहे? Vx व्हेरी होतं. कोणत्या डायरेक्शनला होतं? x डायरेक्शनला होतं. समजलं का? बघा. सो this lines of force, number of lines of force, or it is also called as flux. Flux entering in through the phase PQRS is given by Vx. Vx is nothing but the component of V bar along x-axis variation at distance dx divided by 2. dx divided by 2 म्हणजे सेंटर पासून dx divided by 2 एवढ्यावरती फेस आहे.
त्या ठिकाणी काय होणार आहे, ऍडिशन होणार आहे. काय व्हेरी होणार आहे, Vx व्हेरी होणार आहे. कोणत्या डायरेक्शन होणार आहे, एक्स डायरेक्शन. व्हेरिएशन आपण कसं दाखवतो, डो एक्स Vx डिवाइड बाय डो एक्स. समजलं तुम्हाला? सो दिस इज द लाइन्स ऑफ फोर्स. बट एकच लाईन एंटर होते का, ह्या टोटल फेसचं काय एरिया किती असेल, लांबी गुणिले उंची. किंवा इथं याची व्हॅल्यू किती आहे, ज्याला आपण मानलं डी झेड, आणि याची हाईट किती मानलाय, टी वाय. सो व्हॉट इज दॅट व्हॅल्यू, dy into dz. Do you understand? So this lines of force entering PQRS gives the value Vx plus dou Vx divided by dou x into dx divided by 2 into dy dz, where dy dz is nothing but area of this line. आता एंट्री झाल्यानंतर तेवढेच लाइन्स ऑफ फोर्स काय होणार आहेत, किंवा काही लाइन्स ऑफ फोर्स काय होणार आहेत, या फेस मधनं बाहेर पडणार आहे. सो लाइन्स ऑफ फोर्स, नाउ वी आर गोइंग टू कॅल्क्युलेट लाइन्स ऑफ फोर्स, आर इट इज ऑल्सो कॉल्ड एज फ्लक्स. फ्लक्स outgoing through this face ABCD, through the face ABCD. बाहेर जाणार आहे, त्याचा अर्थ काय झाला, मायनस साइन आला. इट इज गोइंग आउटसाइड, सो दिस इज मायनस साइन. काय व्हेरी होतं, कोणत्या डायरेक्शन ना, Vx व्हेरी होतं. आता किती व्हेरी होतं, किती डिस्टन्सला व्हेरी होतं, dx डिवाइड बाय 2. परत फेस एबीसीडी जो आहे तो किती डिस्टन्सला आहे, dx डिवाइडेड बाय 2 एवढ्या डिस्टन्सला. काय व्हेरी होणार आहे, सेम व्हेरी होणार आहे, डो Vx डिवाइड बाय डो x, आणि किती एरिया आहे त्याचा, dy dz. डू यू अंडरस्टँड व्हाट दिस, नथिंग बट. सो फ्लक्स एंटरिंग is given by this, flux outgoing is given by this. So what is the net, म्हणजे इकडून फ्लक्स एंटर करतं, इकडून फ्लक्स बाहेर जातं, ह्या क्यूब मध्ये फ्लक्स किती आहे, या x च्या डायरेक्शन ना क्यूब मध्ये फ्लक्स किती आहे. सो नाउ वी आर गोइंग टू कॅल्क्युलेट नेट फ्लक्स इन द क्यूब. नेट फ्लक्स इन क्यूब दॅट इज इक्वल टू, आता बघा नेट फ्लक्स याचा अर्थ काय, इनकमिंग मायनस आउटगोइंग. डू यू अंडरस्टँड? सो इनकमिंग म्हणजे किती, समजा माझ्याकडे 10 रुपये आहेत, 10 रुपये इथं आहेत, एखाद्याने माझ्याकडे मला 50 रुपये दिले आणि दुसऱ्याला मी 50 रुपये दिले, माझ्याकडे राहिले किती, 10 रुपयेच राहिले. बरोबर, इकडं एंटर किती झालं, बाहेर किती गेले, दॅट इज नेट फ्लक्स. नेट फ्लक्स इन अ क्यूब, आर इट इज ऑल्सो नोन एज पॅरॅलल इज फ्लक्स एंटरिंग मायनस फ्लक्स आउटगोइंग. फ्लक्स एंटरिंग किती आहे, Vx, ही व्हॅल्यू आहे तसंच ठेवतो मी, Vx प्लस डो Vx डिवाइडेड बाय डो x इंटू dx डिवाइडेड बाय 2 मायनस काय, फ्लक्स आउटगोइंग किती आहे, इतकी व्हॅल्यू आहे. सो दिस इज Vx मायनस डो Vx डिवाइडेड बाय डो x इंटू dx डिवाइडेड बाय 2 इंटू dy dz. समजलं का सगळ्यांना? नाउ दॅट इज इक्वल टू, आता हे जर आपण आतमध्ये घेतलं, त्या कंसाच्या आतमध्ये घेतलं, तर दिस विल बिकम प्लस, दिस विल Vx बिकम प्लस मायनस, अँड दिस विल बिकम प्लस. सो दिस Vx and this Vx gets cancelled. And now what is the common these two? कॉमन किती आहे बघा, डो Vx डिवाइडेड बाय डो x कॉमन आहे, आणि dx डिवाइडेड बाय 2 प्लस dx डिवाइडेड बाय 2 किती राहिलं, dx फक्त राहिलं. 1 डिवाइडेड बाय 2 प्लस 1 डिवाइडेड बाय 2 किती राहणार, 1. बरोबर, dx, आणि इथं आहे तेच कॉमन सेम, dy dz. सो दिस इज द नेट फ्लक्स इन x डायरेक्शन. आता नेट फ्लक्स इन x डायरेक्शन इथपर्यंत सगळ्यांना समजलं का? इथं आपण काय केलं आपल्या लक्षात आलं, फिजिकल सिग्निफिकन्स म्हणजे याचा अर्थ आपण बघतो. त्याच्यासाठी फील्ड कन्सिडर केलं, पॅरलल पाईप कन्सिडर केलं, एक डायरेक्शन फक्त कन्सिडर केली, आणि आपण नेट फ्लक्स काढलं. ह्या डायरेक्शन व्हेरिएशन किती होतं, इतकं होतं. आता तशीच पद्धतीनं वाय डायरेक्शनला किती व्हेरिएशन होईल, याच पद्धतीनं आता एक्स डायरेक्शन इतकं आहे, त्याला आपण नाव देऊया इक्वेशन नंबर 3. वाय डायरेक्शन किती होईल, इकडून आता कोणत्या केस मध्ये एंट्री करते, SDCR, बरोबर ना, SDCR.
या फेस मधनं एंट्री करणार आहे. आउटगोइंग कुठल्या डायरेक्शन आहे? या डायरेक्शन आहे. दॅट इज PABQ या फेस मधनं काय होणार आहे? बाहेर पडणार आहे. आता त्यावेळी नेट फ्लक्स किती असेल? नेट फ्लक्स इन y डायरेक्शन किंवा y ऍक्सिस दॅट इज गिवन बाय दिस. हीच व्हॅल्यू येणार आहे. फक्त कोणती व्हॅल्यू चेंज होणार आहे? Vx च्या ऐवजी Vy. इज इट? सो V dou Vy divided by dou y dx dy dz. So this is equation number 4. लक्षात आलं? नाउ नेट फ्लक्स along z axis तिसरी ऍक्सिस किती असेल सांगा? आता तुम्हाला पाठवायला पाहिजे. dou Vz divided by dou z into dx dy dz. So equation number 5. So what we have calculated to see? Flux variation in x direction, this is given by this. Flux variation in this direction, this is given by this. Whereas the flux variation in this direction, that is z-axis direction, is given by this value. So what is the total net flux change in Q? Total net flux किती? या डायरेक्शन किती चेंज होतं? प्लस या डायरेक्शन किती चेंज होतं? आणि प्लस या डायरेक्शन किती चेंज होतं? Is it? So that is the sum of all these three gives rise to net flux in a parallel. Do you understand? So now we are going to write that value. So net flux outgoing through parallel pipe is equal to in x direction इतका आहे, y डायरेक्शन इतका आहे, z डायरेक्शन इतका आहे. आता x डायरेक्शन किती आहे? याच्यामध्ये हा तिन्हीमध्ये कॉमन काय हो? त्या तिन्हीमध्ये dx dy dz. हे अधिक हे इतकं केला तर तुम्हाला कंसामध्ये काय काय येईल सांगा? पहिली ही व्हॅल्यू dou Vx divided by dou x प्लस दुसरी ही व्हॅल्यू dou Vy divided by dou y प्लस तिसरी व्हॅल्यू dou Vz divided by dou z. बाहेर कॉमन ची टर्म आहे ती कॉमन टर्म मिळली किती? dx dy dz. समजलं का? So this is the value of net flux outgoing parallel in a parallel pipe is given by this value plus this value. Plus that is into that value. So that is equal to net flux consistent. So what is this value? What is this value? This value is nothing but divergence of V. So divergence of V is given by that value. की value are dou Vx divided by dou x, dou Vy divided by dou y, dou Vz divided by dou z. So this is nothing but divergence of V. बरोबर ना? Divergence of V. आणि dx dy dz equation 2 बघा. dx into dy plus into dz काय मिळतं? व्हॉल्यूम. म्हणजे याचा व्हॉल्यूम किती आहे? व्हॉल्यूम dv. मग आपल्याला ह्याचं फक्त सिग्निफिकन्स बघायचं आहे. हे सिग्निफिकन्स म्हणजे याला इकडं डिवाइड करा. हीच व्हॅल्यू आपण करूया. सो नेट फ्लक्स आउटगोइंग थ्रू पॅरलल पाइप डिवाइडेड बाय दिस dv value gives rise to divergence of V. So this is nothing but the value of divergence of V. What the divergence of value? Divergence of V bar speaks, that is, it is nothing but net flux outgoing through a parallel pipe. किती ह्याच्यातून बाहेर पडता येतं लाइन्स ऑफ फोर्स एखाद्या फोर्स को ह्याच्यामध्ये पॅरलल पाइप मधून पर युनिट व्हॉल्यूम एका युनिट व्हॉल्यूमला किती बाहेर पडतात हे कोण सांगतं? डायव्हर्जन्स ऑफ V. So divergence of V is nothing but in statement divergence of V gives the value of net flux outgoing through a parallel pipe per unit volume is nothing but physical significance of divergence. Understand? Thank you.